पवित्र मातृक्षेत्र धन्यवास पुण्य आश्रमी अंब दर्शनासि भक्त अभक्त येति आश्रमी मणुनि विष्णु दास निज लाभ पावला फुका धर्म अर्थ काम मोक्ष कल्प वृक्ष रेणुका धर्म अर्थ काम मोक्ष कल्प वृक्ष रेणुका धर्म अर्थ काम मोक्ष कल्प वृक्ष रेणुका श्री रेणुका माता की जय। कल्पवृक्ष रेणुका, पण रेणुकेचे हे स्वरूप तिच्या सर्व भक्तांपर्यंत पोहोचले आहे की नाही याबाबत शंका वाटते। देवदासी, सामाजिक अस्थिरतेमुळे समाजाला नकळत बसलेला अंधश्रद्धेचा विळखा आणि त्याबरोबरीने पुरुष प्रधानतेचा अतिरेक यांच्या मिश्रणातून तयार झालेली एक अनिष्ट प्रथा। अंधश्रद्धा याचा अर्थ कार्यकारण भावाचा अभाव आणि शोषणाचा प्रभाव। पण नुसतंच शोषण नसतं तर पावित्र्य लाभलेलं आणि त्याच्यामुळे मानसिक गुलामगिरी निर्माण झालेलं शोषण असत, ज्याचं ढळढळीत रूप म्हणजे देवदासी आहे। देवदासी म्हणजे देवाची दासी। अगदी लहान वयात तिचं देवाशी लग्न लागतं आणि देवाला तिचं संपूर्ण स्वामित्व मिळतं। पण कालांतराने आपल्या समाजात देव सर्वांचा म्हणून देवाची दासी ही सर्वांची अशी भावना रूढ होत गेली आणि मग देवाला लाभलेलं हे स्वामित्व हळूहळू गावातल्या प्रतिष्ठित आणि जमीनदार लोकांकडे सरकत गेलं आणि मग देवदासींकडे ग्रामीण भागातील वेश्या केंद्र म्हणून पाहिलं जाऊ लागलं। एकदा का देवाशी लग्न लागलं की मग तिने कोणाही मरते मानवाशी लग्न करू नये असा संकेत आहे। प्रत्यक्षात देवदासींमध्ये झुलवा नावाची रीत अस्तित्वात आहे। त्यांचे लग्न काय होत नव्हते, लग्न म्हणजे देवीला सोडल्यानंतर असं मांडवामध्ये लग्न होत नव्हतं। होत नसल्यामुळं काय करायचं, ती म्हणजे एखादा कोणता तरी आधार शोधायची नाही का, किंवा मग एखादा जुक्ती असं असं चौंडक्या वगैरे त्याच्या मागं ते कानाकाराच्या मागं ते त्याच्याबरोबर ते संसार करायचे, किंवा मग इतर माणूस जर त्यांना भेटला त्या जुक्तीनेला इतर माणूस तर मग शेवटी त्याच्याबरोबर ते संसार करायचे आणि त्याच्याबरोबर ते त्याला झोपट्यामध्ये आणून झुलवा लावायचे। या प्रथेचं मूळ शोधायला गेल्यास देवदासी आपल्याला परशुराम आणि जमदग्नीपर्यंत मागे नेतात आणि त्यांची देवी यल्लम्मा हिच्या जन्माची कहाणी सांगतात। तर अभ्यासकांच्या मते जेव्हा तमिळ राजांनी त्यांच्या देवतांसाठी मोठमोठी मंदिरे बांधली तेव्हा त्यांच्या देखभालीसाठी मुली नेमण्यात आल्या। त्यांचं आयुष्य हे त्या मंदिरातल्या आवारापुरतं सीमित ठेवण्यात आलं। मंदिराची देखभाल आणि त्याचबरोबर राजे आणि अमीर उमरावांसाठी मनोरंजन म्हणून नाच गाणे करणे हे त्यांचे मुख्य काम असे। तेव्हा मंदिरेसुद्धा राजांच्या आधिपत्याखाली असल्याने ते या मुलींवर हक्क सांगू लागले, तर मंदिरातले पंडित त्यांचे धार्मिक आधिपत्य सांगून देवदासींवर हक्क सांगू लागले। अशा प्रकारे देवदासीचा प्रवास दुर्दैवाने सार्वजनिक मालमत्ता बनण्याकडे होत गेला। ती देवाची दासी बनते आणि प्रत्यक्षामध्ये एक तर ती मुंबईच्या वेश्यावस्तीत विकली जाते, नाहीतर ती गावच्या टग्यांची धन बनते, कारण तिला जगणं अशक्य होतं। त्याच्यामुळे ही स्त्रीचं जे शोषण होतं त्याला किती पातळीवर धर्माने हातभार लावलेला आहे याचं हे उदाहरण। आजही दक्षिणेकडील मंदिरांमध्ये स्त्रियांच्या कामनीय मूर्ती दगडात कोरलेल्या पाहायला मिळतात। या मूर्ती देवदासी प्रथेची साक्ष म्हणूनच उभ्या आहेत। इतर प्रथांप्रमाणेच
देवदासी ही प्रथा देखील काळाच्या ओघात बदलत गेली। याला सामाजिक परिस्थितीही मोठ्या प्रमाणावर कारणीभूत ठरली। सुरुवातीला सर्वच वर्गात चालणारी ही प्रथा नंतर नंतर प्रस्थापित वर्गाकडून दलित वर्गावर लादण्यात आली। काळानुसार देवीशी लग्न लावण्याची कारणेही बदलत गेली। सुरुवातीला निव्वळ देवीची सेवा करण्यासाठी म्हणून, तर नंतर नंतर झालेली मुलगी नको आहे किंवा मग केसात जट आली म्हणून देवीला मुली सोडण्याची प्रथा रूढ झाली। ती एका ठिकाणी म्हणते, आई मला तू देवाला सोडायला निघाली, तुला त्याच देवाला सोडलेलं आहे, तो देव तुझा नवरा, तेरा आदमी आहे, तो तेरा आदमी मेरा कोण, बाप कोणाचे वो मेरा भी आदमी कसा। आजवर सौंदत्तीच्या डोंगरावर किती मुली देवदासी झाल्या असतील याला प्रमाण नाही आणि ही संख्या अजूनही वाढते जाय। यल्लम्मा बरोबरच खंडोबालाही मुली वाहिल्या जातात, त्यांचे प्रमाण महाराष्ट्रात अधिक आहे। आजवर देवदासींना सर्वाधिक प्रमाणात सतावणारी समस्या म्हणजे समाज त्यांना स्वीकारत नाही ही होय। याचमुळे एखाद्या देवदासीने या गलिच्छ जंजाळातून बाहेर पडण्याचा निर्णय जरी घेतला तरी तिला बाहेर कुठे काम मिळेलच याची शाश्वती नसते, त्यामुळे ती सहसा या प्रथेतून बाहेर पडू इच्छित नसते। हमारा तकदीर किससे बांधा है क्या? नहीं, हमको कोई अपनाता है क्या? कोई दोस्त? नहीं, माँ बाप ने हमको जन्म दिया। देवदासींना समाज स्वीकारत तर नाहीच आणि त्यांचा हा प्रश्न एखाद्याशी झुलवा लावूनही सुटतोच असं नाही। झुलवा लागल्यानंतर त्या माणसाकडनं जी आपत्ती होतात, मग आता त्या माणसाची बायको असते, त्या खानदानी मुलं असतात, मग ती म्हणते की बाबा तुझ्यापासून झालेली मुलं असं काय करायचं, मग त्यांनी पोट कशावर भरायचं, मग ती म्हणते की माझ्या मुलाला तुझ्याकडे 10 एकर जमीन नाही, तर 2 एकर तरी माझ्या पोराला दे। शाळा तर शक्यतो होतच नाही आणि एकदा असं भटकल्यानंतर ती मुलं पण भटकतात, किंवा मग ती झोपतीन जर व्यवस्थित चांगल्या मुलाची असेल तर ठीक नाही, तर त्या मुलांनाही ती सोडून दुसऱ्याकडं जाते अशी, कुठल्याही ग्रुपमध्ये कुठल्याही मेळ्यामध्ये त्या मुलांना सोडायचं आणि ती आपला तिचा मार्ग स्वीकारून ती दुसरीकडे जाऊ शकते अजून असं करते ती। देवीशी लग्न करून देह विक्रीच्या मार्गाला लागलेल्या देवदासींमध्ये मोठ्या प्रमाणावर शारीरिक समस्या पाहायला मिळतात, त्यांच्यात गुप्त रोगाचे प्रमाणही अधिक असते। तो वो काम की उसको आदत लग जाती है, भला बुरा नहीं सोचता वो कि मेरे को एड्स हो जाएगा मैं मर जाऊंगा ऐसा नहीं, चलती की नाम गाड़ी है। त्याचबरोबर ज्यांच्या केसात जट झालेली असते अशा देवदासींनाही त्या जटेपायी शारीरिक त्रास सहन करावे लागतात। तुम्ही विचार करू शकाल की एकेका जटेमधनं अख्ख्या जिल्ह्याला पुरवठा गेली इतके उभा निघायचे, कारण 4-5-6 वर्षाचा गुंता मोडलेला नाही आहे, बरं तिला असं झोपता यायचं नाही, तर केसाच्या खाली सगळ्या जखमा झालेल्या असायच्या, तिला भयानक त्रास व्हायचा। केसात जट आली म्हणजे देवीचे बोलावणे आले असा अर्थ घेऊन देवीला मुलगी सोडली जाते। ही प्रथा मोडून काढण्यासाठी अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे अध्यक्ष डॉक्टर नरेंद्र दाभोळकर आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी महाराष्ट्रात जटा कापण्याची मोहीम हाती घेतली व ती अजूनही चालू आहे। 1985 साली आम्ही सातारा जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा ही जट सोडली। मंगला हागीर नावाची एक मुलगी होती आणि तिच्याशी जाड झूड 4 वर्षाची जट होती, आणि ज्यावेळी ती जट आम्ही सोडवायची ठरवली त्यावेळी अर्थात आम्हाला जट कशी सोडायचं माहीत नव्हतं, त्यामुळे आम्ही तिला भरपूर आदले दिवशी बांधलेलीटर आणि जंतुनाशकं वगैरे सगळं घातलं होतं, कारण बायकांची मानसिकता अशी असते की जट ही यल्लम्मा यायची आहे, त्यामुळे ती कापायची नाही, ती सोडवायची। नंतर आमच्या असं लक्षात आलं की ती सोडवणं याचा अर्थ तुटलेले केस काढणं, तो केसाचा गुंताच असतो, त्यामुळे ते सोडवायला 4 तास लागतात, हे सोडा
परंतु मुख्य म्हणजे त्या बाईला प्रचंड दुखतो, कारण तो वृद्धा सगळा असा होऊन होता. त्यावेळी आम्ही ती सोडवायची ठरवली होती. त्या बाईची म्हणजे त्या मंगलाची आई माझ्या बायकोकडे आली होती आणि ती माझ्या बायकोला असं सांगत होती की तुझा नवरा काय करतोय तुला कळतंय का, ही जी आई यल्लम्मा देवी ही अत्यंत कोपिष्ट देवी म्हणून प्रसिद्ध आहे आणि ती इतकी कोपिष्ट देवी आहे की ती जर कोपली तर बाप्याला लुगडं नेसवल्याशिवाय सोडत नाही. आणि आता मी ती जग सोडवून 27 वर्ष तरी झाली आणि अजून मी याच पोशाखात फिरतो, मला काय तिने केलं नाही असं आहे. परंतु महाराष्ट्रात या प्रथेविरोधात चळवळ होऊन देखील हा देवदासींचा प्रश्न संसदेपर्यंत प्रभावीपणे पोहोचू शकला नाही. या स्वरूपाच्या कायद्यातली तरतूद हा एक भाग आहे, तो पुरेसा नाही. म्हणजे देवदासी प्रिव्हेन्शन ऍक्ट 1934 हा ब्रिटिशांनी 1934 साली देवदासी प्रथेला प्रतिबंध करणारा कायदा केला, त्याच्यावरचा पहिला खटला मी 1982 साली घातला. कायदा असून काही होत असं नाही, चळवळ करणारे लोक लागतात. या सर्व चळवळींमुळे या प्रथेतील राजरोसपणा जरी कमी झाला असला तरी छुपेपणाने अजूनही देवीला मुली वाहण्याची प्रथा चालूच आहे. पण याचबरोबर अशीही काही मोजकी देवदासी कुटुंबे पाहायला मिळतात की जी या प्रथेतून हळूहळू बाहेर पडत आहेत. आमच्या अगोदरच्या पिढीमध्ये त्यांच्या पारंपरिक आलेलं आणि ते गावोगाव फिरणे वगैरे जोगवा मागणे यामध्ये ते असायचे. त्यांना शिक्षणाचं काय गंधवार्ता नव्हती. आमच्या पिढीत म्हणजे त्यांच्या पिढी झाल्यानंतर की कुणीतरी त्यांना सांगितलं की बाबा तुम्ही असं फिरता, मुलांना कशाला असं फिरवता. मग त्यांनी आम्हाला थोडंसं ह्या मार्गातून बाजू हटण्यासाठी बोर्डिंगमध्ये टाकलं. आम्हाला मी शिकल्यानंतर तर की बाबा आपण पण असं फिरणार की मला थोडंसं लाज वाटायला लागली नाही का. त्यांनी 10वीपर्यंत मला शिक्षण दिलं, फक्त कला वगैरे शिकवली आहे मला, गाणी म्हणणं वगैरे. आणि नंतर मग देवपूजा करणं हे करणं मी शिकल्यानंतर माझ्याही मुलांना तर अजिबातच नकोच ह्याच्यात. त्यांना त्यांच्या बुद्धीप्रमाणे ते तर जास्त शिकले. यल्लप्पाने परंपरेचे निरर्थक ओझे न वाहण्याचा निर्णय घेतला. पण आज समाजात असे विवेकबुद्धीने विचार करणारे यल्लप्पा कमीच आहेत. त्यांना या ओझ्याखालून कसे बाहेर काढता येईल? ज्या गावामध्ये ज्या गावामधली बाई देवदासी होती त्या गावच्या पोलीस पाटलाला सरपंचाला जबाबदार धरून त्याच्यावर खटला मारला. पण तुमच्या गावातली बाई देवदासी होती हे तुम्हाला कळल्याशिवाय होऊ शकत नाही, तुम्ही ते रोंगे शिकले. यासारखेच आणखीही काही उपाय अभ्यासकांनी सुचवले आहेत, त्यापैकी काही लागूही करण्यात आले आहेत. पण एकूणच अंधश्रद्धा निर्मूलनाचा मूलभूत उपाय काय असू शकतो? शिक्षण क्षेत्राने अशी भूमिका घेतली पाहिजे की ज्या गोष्टी अवैज्ञानिक आहेत आणि अंधश्रद्धा आहेत त्याच्याबद्दल काहीतरी ठोस भूमिका घेतली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे समाजव्यवस्थेमध्ये इतकी अस्थिरता निर्माण झालेली आहे की अशा वेळेला माणसं अंधश्रद्धेचा आधार घेतात. आणि अशा माणसाने आधार घेणं ही त्याची मनप्रवृत्ती आहे. त्याच्यामुळे ज्याच्यामुळे ती परिस्थिती निर्माण होते तो समाज बदलण्याचा प्रयत्न करणे आणि ती परिस्थिती तशी असली तरी त्याच्यावर हा उपाय नाही हे समजावून सांगणं, या दोन्ही गोष्टी गरजेच्या आहेत. धर्म काय सांगतो, कुठला धर्म आहे? माणूसी जात आणि माणूस की हाच खरा धर्म आहे. जोपर्यंत हे सिम्बॉल्स आहेत धर्माच्या नावाखाली मांडलेले ते माणुसकीला मारणारे आहेत. हे नसेल तर माणूस माणसाचं माणसाला ओळखत जाती निर्माण होणार नाही. तो अमका तो तमका तो पाला हा देवच नसेल ना तर तुमच्यातला देव जागा होईल. सिम्पल लॉजिक त्यासाठी काय अभ्यास करण्याची गरज नाही. 150 वर्षापूर्वी ज्यावेळी महात्मा फुलेंचे सत्यशोधकी जलसे होते त्यावेळेचा फॉर्म होता.
त्यात त्यांनी असं दाखवलेलं असतं की भला मोठं देऊळ असतं आणि एक सासूबाई आपल्या सुनेला घेऊन त्या आरतीला त्या देवळात चाललेली असते आणि पूर्वीच्या देवळाला असे चौक असायचे. मग ती देवळाच्या बाहेर येते आणि एकदम घाबरते. सासूबाई म्हणते काय झालं, तर ते देवळाच्या दोन्ही बाजूला त्यांनी असे ते रखवालदार दगडाचे असे राक्षसासारखे दिसणारे उभे केलेले असते. ती सासू असून म्हणते चल दगडाचे कळत नाही का, पुढच्या चौकात जाते तिथं परत घाबरते. इथे दोन अशा 11-11 मगरी असतात. पुन्हा सासू तिला असं म्हणते काय तू खुळी आहेस का, तुला काही कळत नाही का. पुढच्या चौकात जाते तिथं सिंह असतात. मग ती कशी कशी सासूबाईंच्याकडे बघत जाते. सासूबाई म्हणते तिला काहीच कसं कळत नाही. आणि सासूबाई तिला येऊन देवळाच्या गाभाऱ्यात जाते, ती आरती समोर ठेवते. आणि सासू म्हणते नमस्कार कर, ती म्हणती दगड आहे. म्हणजे जर बाहेर असलेल्या तिन्ही गोष्टी दगडच होत्या तर इथला दगड हा दगडच असणार ना. आपल्या समाजावर देव या संकल्पनेचा इतका मोठा पगडा बसण्यासाठी आणि तो टिकून राहण्यासाठी इथल्या आर्थिक समस्या फार मोठ्या प्रमाणावर कारणीभूत आहेत. ज्या समाजात दोन वेळचे जेवण मिळवणे हेच बहुतांश लोकांचे एकमेव ध्येय असते, तिथे या अशा मृगजळासारख्या कल्पना निर्माण होतातच. मग नवस बोलले जातात, नारळ वाढवले जातात, कर्ज काढून केलेल्या पुरणपोळ्या होळीत फेकल्या जातात, होमामध्ये तूप जाळले जाते, दगडासमोर बोकड कापले जाते आणि मग यातूनच पुढे जाऊन देवदासीसारख्या प्रथा तयार होतात. आपल्या सर्वांसमोरच जगण्याचे आव्हान आहे हे जरी खरे असले तरीही आपण तर्कशुद्ध विचारांचा हात सोडून धार्मिक कर्मकांडांच्या मृगजळाकडे धावणे हे कधीही चूकच. आज 21व्या शतकात विज्ञान इतके पुढे गेलेले असताना आपल्या समाजात घडणाऱ्या घटना पाहून जग आपल्याला हसत नसेल तरच नवल. या सगळ्यावरचा उपाय म्हणजे समाजातील तरुण पिढीने वैज्ञानिक दृष्टिकोन जोपासणे. आपण प्रत्येकजण तर्कशुद्ध विचार करण्यास समर्थ असतो. प्रश्न हा की आपण तो करतो का.